नमस्कार, मी नामदेव पवार, पिंपरी चिंचवड चिखलीमधून आलो. मला कॅन्सर या आजाराचं डिटेक्ट झाल्यानंतर माझ्या मित्रांनी आकाश गोंदलवे या सरांनी आनंदबद्दल जरा माहिती दिली आणि ते स्वतः मला इथे घेऊन आले. त्यांच्या मम्मी ब्लॉकेज हार्टचा त्यांना प्रॉब्लेम होता, त्यांचा पूर्णतः बरा झाला. तो त्यांना अनुभव असल्यामुळे ते मला डायरेक्टली इथं घेऊन आले. इथं आल्यानंतर मी खूप म्हणजे त्रस्त होतो. 10 दिवस मी हा कोर्स केला. 6 दिवस मी पूर्णतः शिवंबू घेऊन उपवास केला. त्यानंतरचे 2-3 दिवस मी लिक्विड आहारावरती राहिलो आणि मला आता पूर्णतः एकदम स्वस्थ आणि व्यवस्थित झालो आहे, एक मस्त झालो आहे. तर इथले सर्व कर्मचारी असतील, सर असतील, हे व्यवस्थित म्हणजे परमेश्वराप्रमाणे देवाच्या रूपाने सगळ्यांची सेवा करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला जी गळ्याला गाठ होती ती 8-10 दिवसात पूर्णतः संपलेली आहे. हा पूर्णतः म्हणजे मोठा माझ्यासाठी आश्चर्याचा धक्काच होता की माझी कॅन्सरची गाठ 10 दिवसाची याच्यात राहून संपली. आणि मी आल्यानंतर मला तोंडाला असे छाले आले होते, एकदम म्हणजे तोंड आलं होतं, बोलता सुद्धा येत नव्हतं. परंतु मी 2 दिवस शिवामृत घेतल्यानंतर पूर्णतः माझं तोंड 2 दिवसातच पूर्णतः बरं झालं. त्यामुळं मी या आनंदकुंजचे आणि तिथल्या सर्व कर्मचारी आणि सरांचे धन्यवाद देतो. यानंतर आता मी 3 महिन्यानंतर हा इथलं सर्व दिलेले ट्रीटमेंट औषधं वगैरे घेऊन 3 महिन्यानंतर परत रिटर्न येणार. धन्यवाद.